Hello all. In this video we are studying about embryonic development. Okay, in the previous video we have seen the fertilization and the further concept we are going to study now, embryonic development. The zygote formed as a result of syngamy is activated to divide now. Okay, जो zygote तयार झालेला आहे after the fertilization we have seen up to that, so that particular zygote is now activated or gets active to divide. Cleavage, it is the process of early mitotic division of the zygote into a hollow multicellular blastula. ओके, आता ह्या ठिकाणी आपल्याला स्टेप्स दिसणार आहेत. सी हियर द रिप्रेझेंटेटिव्ह स्ट्रक्चर यू कॅन सी. क्लिवेज म्हणजे काय? विभाजन. सो रॅपिड सेल डिव्हिजन दॅट लीड्स टू अ मल्टीसेल्युलर एम्ब्रियो. ओके, एकपेशीय म्हणजे अगदी सुरुवातीचा जो फक्त झायगोटिक भाग होता किंवा झायगोट होता त्याचं रिपीटेडली डिव्हिजन होणार आहे, मायटोटिक डिव्हिजन होणार आहे आणि त्यानंतर तो कशामध्ये कन्वर्ट होईल, त्यात तो पर्टिक्युलर झायगोट हा एम्ब्रियोमध्ये डेव्हलप होणार आहे. ओके, द सेल्स फॉर्म्ड बाय क्लिवेज आर कॉल्ड ॲज द ब्लास्टोमियर्स. त्या विभाजनामध्ये जे सेल्स तयार होतील त्यांना ब्लास्टोमियर्स असं म्हटलं जातं. सी हियर प्रिवियस इज द झायगोट. सुरुवातीचा आफ्टर द फर्टिलायझेशन जे स्ट्रक्चर तयार होतं त्याला झायगोट असं म्हणतात. क्लिवेज दॅट इज द विभाजन, त्याला मराठीमध्ये म्हटलं जातं. ह्या झायगोटचा 8 सेल स्टेज तयार होतो. आता ह्याच्या अगोदरची ह्याच्या इन बिटवीनसुद्धा काही स्टेप्स आहेत ते आपण बघणार आहोत, पुढे बघणार आहोत. सो 8 सेल स्टेज हे जे तयार होतात म्हणजे हे जे विभाजन होऊन तयार होणारे सेल्स आहेत त्यांना ब्लास्टोमियर्स असं म्हटलं जातं. फर्दर क्लिवेज इट फॉर्म्स द ब्लास्टुला. देन हियर यू कॅन सी द क्रॉस सेक्शन ऑफ ब्लास्टुला आणि आतला जो भाग आहे त्याला म्हटलं जातं ब्लास्टोसील. ओके, अँड फर्दर दिस पर्टिक्युलर ब्लास्टुला इट गेट्स कन्वर्ट इंटू द गॅस्ट्रुला. प्रोसेस इज कॉल्ड ॲज द गॅस्ट्रुलेशन. आणि शेवटचा जो भाग आहे त्या पर्टिक्युलर गॅस्ट्रुलेशनचं होणारं फर्दर डिव्हिजन टू फॉर्म द एक्टोडर्म असेल, एंडोडर्म असेल आणि मेसोडर्म असेल. म्हणजे ॲक्च्युअल तो एम्ब्रिओ जो आहे तो तयार होतो या ठिकाणी आणि त्या एम्ब्रिओचे एक्टोडर्म म्हणजे बाहेरचं आवरण आहे, बाहेरचा भाग आहे, मेसो म्हणजे मधला आहे आणि एंडो म्हणजे आतला. आणि त्या पर्टिक्युलर 3 लेअरपासून शरीराचे वेगवेगळे भाग तयार होत असतात. कुठले भाग आहेत ते आपण नंतर बघणार आहोत. सो दिस इज द रिप्रेझेंटेटिव्ह स्ट्रक्चर. आता काही डायग्राम तुम्हाला पुस्तकामध्ये मिळणार नाही आहेत, या फक्त तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी मी या ठिकाणी पुटअप केलेल्या आहेत. There is no growth phase between the cleavages. Size of the blastomeres, that is the dividing cells, reduces with every successive cleavage. आता ह्या ठिकाणी तुम्हाला ब्लास्टोमियर हा मोठ्या आकाराचा दिसतोय, तो कालांतराने तुम्हाला हळूहळू लहान लहान होत जाताना दिसून येईल ॲट एव्हरी सक्सेसिव्ह क्लिवेज. सो द मेटाबॉलिक रेट इन्क्रीजेस. सबसिक्वेंट क्लिवेजेस आर दस फास्टर दॅन द अर्लियर वन. प्रत्येक स्टेप वेळेला पुढची जी विभाजनाची स्टेप आहे ती आधीपेक्षा तुम्हाला काइंड ऑफ फास्ट होताना दिसून येते. सो देर इज अ रॅपिड रेप्लिकेशन ऑफ DNA अँड हाय कन्झम्पशन ऑफ द ऑक्सिजन. या ठिकाणी DNA रेप्लिकेट होत असतो अँड त्यामुळेच काय होतं आहे, देर इज अ रॅपिड ऑर द हाय कन्झम्पशन ऑफ द ऑक्सिजन. सी प्रोसेस ऑफ क्लिवेज. इन ह्युमन क्लिवेज इज होलोब्लास्टिक, दॅट इज द होल झायगोट गेट्स डिवाइड. या ठिकाणी होलोब्लास्टिक म्हणजे काय, संपूर्ण हा झायगोट आहे तो इट अंडरगोज द क्लिवेज. द क्लिवेज प्लेन्स मे बी लॉन्जिट्युडिनल, दॅट इज द मेरिडायनल अँड इक्वेटोरियल, दॅट इज द हॉरिझॉन्टल. प्लेन्स असतात त्याचे ठरलेले, एक लॉन्जिट्युडिनल आणि एक इक्वेटोरियल. इट इज रेडियल अँड इंटरमिनेट, दॅट इज फेट ऑफ ईच ब्लास्टोमियर इज नॉट प्रीडिटरमाइंड. ओके, त्याला म्हटलेलं आहे इनडिटर्मिनेट म्हटलेलं आहे. दॅट इज फेट ऑफ ईच ब्लास्टोमियर इज नॉट प्रीडिटरमाइंड. सो दॅट इज द बेसिक थिंग किंवा बेसिक्स ऑफ द एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंट. एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला माहिती पाहिजे तो क्लिवेज आणि त्याची तुम्हाला डेफिनेशनही माहीत असायला हवी. ओके, क्लिवेज आणि प्रोसेस ऑफ क्लिवेज हे 2 मुद्दे जरी केले तरी ह्या ठिकाणी पुरेसे आहेत. हे फक्त सांगितलेले आहेत की कोणते त्यामध्ये चेंजेस घडतात. सो क्लिवेज म्हणजे काय आणि प्रोसेस ऑफ क्लिवेजमध्ये एक्झॅक्टली काय होतं हे लिहिणं आवश्यक आहे. दिस इज द रिप्रेझेंटेटिव्ह डायग्राम. नाव द फर्स्ट क्लिवेज. सी हियर
The first cleavage in the zygote is meridional and occurs at about 30 hours after the fertilization. पहिलं क्लिवेज, फर्स्ट क्लिवेज, सेकंड क्लिवेज आणि थर्ड क्लिवेज असे 3 विभाजनाचे टप्पे आहेत, लक्षात घ्या. फर्स्ट क्लिवेज कधी होणार आहे? आफ्टर द फर्टिलायझेशन इन अबाउट 30 hours. ओके. इट डिवाइड्स द zygote longitudinally into 2 uneven blastomeres, one slightly larger than the other. आता या ठिकाणी फर्स्ट क्लिवेज तुम्ही बघू शकता. फर्स्ट क्लिवेज, सेकंड क्लिवेज आणि थर्ड क्लिवेज. फर्स्ट क्लिवेजमध्ये काय सांगितलेलं आहे? फर्टिलायझेशन झाल्यानंतर 30 तासामध्ये हे घडून येतं. एंटायर झायगोट आहे तो 2 भागामध्ये तुम्हाला डिवाईड झालेला दिसतो, 2 सेलमध्ये. एक सेल तुम्हाला क्वाइटली लार्जर दिसेल आणि दुसरी त्यात कम्पॅरेटिव्हली थोडीशी तुम्हाला लहान दिसेल. सो दिस इज 2 सेल्ड झायगोटिक स्टेज नाव आफ्टर द फर्स्ट क्लिवेज. The second cleavage is also longitudinal and occurs after 30 hours of first cleavage. पहिल्या क्लिवेज नंतर 30 तासांनी दुसरा क्लिवेज किंवा सेकंड डिव्हिजन आपल्याला दुसरं विभाजन दिसून येतं. दिस इज ऑल्सो लॉन्जिट्युडिनल वन. हिअर 2 सेलचे आपल्याला ह्या ठिकाणी 4 सेल झालेले दिसून येतात. द थर्ड क्लिवेज इज हॉरिझॉन्टल. आता ह्या ठिकाणी हॉरिझॉन्टल दिसून येईल. पहिले 2 आहेत ते लॉन्जिट्युडिनल आहेत, त्याच्यानंतर थर्ड आहे तो हॉरिझॉन्टल आहे. आफ्टर थर्ड क्लिवेज द एम्ब्रियो इज इन 8 सेल स्टेज. तिसऱ्या विभाजनामध्ये आपल्याला 4 सेल जो असलेला जो झायगोट आपल्याला दिसत होता तो आता आपल्याला 8 सेलमध्ये झालेला, विभाजित झालेला किंवा क्लीव्ड झालेला आपल्याला दिसून येतो. सो इट इज अ व्हेरी सिम्पल प्रोसिजर. ही डायग्राम जरी तुम्ही काढली एक्झामसाठी तरी जाणण्यासारखं आहे. क्लिवेजमध्ये फर्स्ट, सेकंड आणि थर्ड क्लिवेज दाखवायचे. झायगोट आहे पहिल्यांदा 2 सेलमध्ये विभाजित होतो, त्याच्यानंतर 4 सेल आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याचे 8 सेल झालेले दिसून येतात. नाव see here, the young embryo is gradually being pushed towards the uterus. जो तयार झालेला एम्ब्रियो आहे ह्या ठिकाणी आता झायगोटपासून एम्ब्रियोकडे त्याचा आता प्रवास चालू आहे, बरोबर आहे. सो यंग एम्ब्रियो इज ग्रॅज्युअली बीइंग पुश्ड टॉवर्ड्स द युटेरस. युटेरस म्हणजे गर्भाशयाकडे त्याची वाटचाल सुरू होते. बाय द एंड ऑफ 4th day of fertilization, embryo is a solid ball of 16 to 32 cells externally looking like a mulberry. This stage is thus called as the morula. आता ह्या ठिकाणी बघा, झायगोटपासून 2 सेल, 4 सेल आणि 8 सेल तयार झाला. ओके. त्याची फर्दर डेव्हलपमेंट ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. सी हिअर 2 सेल स्टेज आहे 36 hours. ओके. त्याच्यानंतर 4 सेल स्टेज आहे 48, 8 सेल स्टेज आहे ती 60 hours. ओके. आणि ह्या ठिकाणी त्याच्यानंतर आपला 16 to 32 सेल्सने तयार झालेला हा जो काही स्ट्रक्चर दिसत आहे त्याला आपण म्हणतो मॉर्युला असं म्हटलं जातं. दिस स्टेज इज कॉल्ड ॲज द मॉर्युला अँड आफ्टर इट इज अबाउट द 4th day of the fertilization. ओके. एम्ब्रियो इज नाव अ सॉलिड बॉल लाईक स्ट्रक्चर मेकिंग ऑफ अबाउट 16 to 32 सेल्स एक्सटर्नली लुकिंग लाईक अ मलबेरी, आणि ह्यालाच म्हटलं जातं मॉर्युला. ओके. The morula shows 2 types of cells, smaller, clearer cells towards the outer side and inner cell mass of the larger side. या ठिकाणी आपल्याला 2 प्रकार दिसतात. बाहेरच्या साईडला तुम्हाला लहान सेल्स दिसतात, कम्पॅरेटिव्हली स्मॉलर सेल्स, आणि आतल्या साईडला तुम्हाला इनर सेल मास ऑफ द लार्जर सेल्स. ओके. सो दिस इज कॉल्ड ॲज द मोर्युला स्टेज. हे लक्षात ठेवायचं. आफ्टर द 16 to 32 सेल्सने जो तयार होतो त्याला म्हटलं जातं मोर्युला. Till the formation of morula, the zona pellucida is retained and thus there is no change in the overall size from the zygote to the morula. The morula reaches the isthmus and gains the entry into the uterus by the end of day 4. ओके. एकदा हा मोर्युलाचा स्ट्रक्चर जे आहे किंवा मोर्युला फॉर्म झाल्यानंतर काय सांगितलेलं आहे, इट गेन्स द एंट्री इन टू द युटेरस फॉर द फर्दर इम्प्लांटेशन. मोर्युला काय होणार आहे त्यानंतर युटेरसमध्ये किंवा गर्भाशयामध्ये इम्प्लांट होण्यासाठी किंवा रुजण्यासाठी इट गेट्स इट्स फर्दर मूव. नाव आता मोर्युला तयार झाल्यानंतरचा जो भाग होतो त्याला म्हटलं जातं ब्लास्टुला. सो द प्रोसिजर इज कॉल्ड ॲज द प्रोसेस इज कॉल्ड ॲज ब्लास्टुलेशन. It is the formation of hollow multicellular blastocyst. The outer layer of cells in the morula form the layer called as the trophoblast. बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, सेल मोर्युलाचे बाहेरचे सेल जे आकाराने लहान होते, क्लिअर होते, दे फॉर्म्स द लेअर कॉल्ड ॲज द ट्रोफोब्लास्ट. ते काय करतात त्यानंतर ट्रोफोब्लास्ट तयार करतात. सी हिअर. ओके.
Trophoblast cell begin to absorb the glycogen rich uterine milk. The blastocells doubles in size. ट्रोफोब्लास्ट काय करतात त्यानंतर फॉर देअर पर्पज ऑफ ग्रोथ किंवा त्याची वाढ होण्यासाठी युटेराइन मिल्क जे आहे ते ॲब्सॉर्ब केलं जातं. अँड नाऊ द ब्लास्टोसिस्ट डबल्स इन साईज. मोर्युलानंतरचा भाग त्या काय तयार होणार आहे त्याला म्हटलं जातं ब्लास्टुला म्हटलं जातं. ॲज मोर फ्लुइड एंटर्स द ब्लास्टोसिस्ट कॅव्हिटी इज फॉर्म्ड. या ठिकाणी आपण बघू शकतो ब्लास्टोसिस्टची कॅव्हिटी. ह्या ठिकाणी ही कॅव्हिटी तुम्हाला लहान दिसते, पोकळपणा कमी दिसतो. ह्या ठिकाणी त्याचा आकार हा कम्पॅरेटिव्हली मोठा दिसतो. ओके. The inner larger cells form the inner cell mass or the embryoblast. Okay, these remain attached to the trophoblast on one side. या ठिकाणी बघा इनर सेल मास जो आहे या ठिकाणी त्याला म्हटलं जातं एम्ब्रियोब्लास्ट अँड इट रिमेन अटॅच टू द ट्रोफोब्लास्ट ऑन वन साईड. हा भाग बाहेरचा काय आहे ट्रोफोब्लास्टचा आहे आणि त्याच्या एका साईडलाच काय होतं हा इनर सेल मास तयार होतो, त्याला म्हटलं जातं एम्ब्रियोब्लास्ट. The trophoblast cells in contact with the embryonal knob are called as the cells of Robber. या ठिकाणी तुम्हाला आता नाही दिसत आहेत पण ह्या ठिकाणी ट्रोफोप्लास्टिक सेल्स जे एम्ब्रियॉनिक नॉबला कनेक्ट होतात किंवा कॉन्टॅक्टमध्ये येतात तो जो भाग आहे म्हणजे हा भाग आहे त्याला म्हटलं जातं सेल्स ऑफ रॉबर. ॲट दिस स्टेज द ब्लास्टोसिस्ट शोज द पोलॅरिटी शोईंग द एम्ब्रियोनल एंड अँड द एब एम्ब्रियोनल एंड. एक एम्ब्रियोनल एंड आहे आणि एक एब एम्ब्रियोनल एंड असे दोन ह्या ठिकाणी पोलॅरिटी किंवा पोल्स ह्या ठिकाणी तयार होतात किंवा दाखवले जातात किंवा दिसतात. बाय द एंड ऑफ द 7th डे ऑफ ब्लास्टोसिस्ट बाय द एंड ऑफ 7th डे द ब्लास्टोसिस्ट इज फुल्ली फॉर्म्ड. या ठिकाणी ब्लास्टोसिस्ट आपल्याला पूर्णपणे तयार झालेला दिसतो. इट इज नाव रेडी फॉर द इम्प्लांटेशन अँड गॅस्ट्रुलेशन विदिन द युटेरस. यानंतर हा जो ब्लास्टूल आहे तो काय होतो युटेरसमध्ये इम्प्लांट होतो अँड देन इट्स फर्दर मुवमेंट टॉवर्ड्स द गॅस्ट्रुलेशन. हेन्स झोना पेल्युसिडा नाव रप्चर्स. या ठिकाणी जे कवर आतापर्यंत होतं त्या पर्टिक्युलर फर्टिलाइज्ड ओवमला दॅट इज द झोना पेल्युसिडा इज नाव गेट्स रप्चर्ड. ओके. सी हिअर मोर्युला जो आहे तुम्हाला अनेक मल्टीसेल्युलर सेलने तयार झालेला दिसतोय. हळूहळू त्याच्या आतली जी कॅव्हिटी आहे युटेराइन मिल्क ॲब्सॉर्ब केल्यामुळे काय होतं हा भाग आतला ॲज द मोर फ्लुइड इनटेक इज देअर हा भाग तुम्हाला थोडासा मोकळा झालेला दिसेल आणि हळूहळू ही जी तुम्हाला कॅव्हिटी आहे ती मोठी झालेली दिसेल आणि ह्या ठिकाणी तुम्हाला ब्लास्टोसेल नावाची कॅव्हिटी तयार झालेली दिसेल. सो मोर्युलापासून त्याचं कन्वर्जन होतं ते ब्लास्टुलामध्ये होतं आणि ते होताना ह्या ठिकाणी आपल्याला झोना पेल्युसिडा हा जो बाहेरचा भाग तुम्हाला दिसतोय बघा ह्या ठिकाणी झोना पेल्युसिडा तो ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत नाही आहे. इट गेट्स डिजनरेट नाव आणि हा जो एंटायर भाग आहे नाव इट इज रेडी टू इम्प्लांट इन द युटेरस. See here, now this is the revision from cleavage to the blastula. विभाजन सेलच्या विभाजनापासून किंवा झायगोटच्या विभाजनापासून ब्लास्टुलापर्यंत होणारं कन्वर्जन आहे बघा. या ठिकाणी पुन्हा एकदा आपण फक्त एक ॲज अ रिव्हिजन म्हणून बघूया. मेल अँड फिमेल प्रोन्युक्लियाय दे गेट फ्यूज हिअर. हा झायगोटचा भाग आहे. हिअर द पोलार बॉडीज. ओके. त्याचं कन्वर्जन होणार आहे किंवा आफ्टर द क्लिवेज फर्स्ट सेल बघितलं आपण 1, 2 आणि 3 असे विभाजनाचे 3 टप्पे असतात. 2 सेल स्टेज आहे, 4 सेल स्टेज आहे, त्याच्यानंतर 8 सेल स्टेज आणि त्याच्यानंतर होणारा तो 16 सेलचा स्टेज आहे त्याला आपण मोर्युला म्हणतो. ओके. हिअर यू कॅन सी द इंडिव्हिज्युअल जे सेल आहेत त्याला ब्लास्टोमियर्स असं म्हटलं जातं. ते जे आहेत त्याचे नंबर्स आहेत ते त्यानंतर कम्पॅरेटिव्हली वाढत जातात. इथे 2 इथे 4 त्याच्यानंतर 8 आहेत मग 16 आहेत 32 आहेत वगैरे. ओके. सो ते जे मल्टीसेल्युलर सेल्स आहेत त्याला ब्लास्टोमियर्स असं म्हटलं जातं. 16 सेल स्टेजचा जो झायगोट तयार होतो त्याला मोर्युला असं म्हणतात. आफ्टर दच पर्टिक्युलर स्टेज हा जो मोर्युला आहे तो काय होतो इट गेट्स फर्दर ॲक्टिव्हिटी. आउटर सेल मास इनर सेल मास यू कॅन सी हिअर. मोर्युलाचं फर्दर जे डिव्हिजन आहे ते झाल्यानंतर ह्या ठिकाणी ब्लास्टोसिस्ट तयार होतो. ओके. ब्लास्टोसिस्ट तयार होताना ही जी कॅव्हिटी आहे मधली हे जे सेल्स आहेत ते कम्पॅरेटिव्हली तुम्हाला लहान लहान होत जाताना दिसतील. आतली तयार होणारी पोकळी आहे त्याला ब्लास्टोसिल असं म्हटलं जातं. आणि त्याच्यानंतरचा जो भाग आहे ब्लास्टुलेशन ॲक्च्युअल त्यावेळेला आपल्याला एम्ब्रियॉनिक पोल आणि एब एम्ब्रियॉनिक पोल असे 2 भाग दिसतात. एम्ब्रियॉनिक पोलकडे काय असतं ह्या ठिकाणी आपण बघू शकतो एम्ब्रियोब्लास्ट सेल या ठिकाणी अटॅच झालेले दिसतात किंवा सेल मास जो आहे किंवा एम्ब्रियोनल सेल मास आहे तो ट्रोफोब्लास्टच्या एका साईडला तुम्हाला ह्या ठिकाणी स्टिक झालेला दिसून येतो आणि तो जो एंड आहे किंवा तो जो पोल आहे त्याला म्हटलं जातं एम्ब्रियॉनिक पोल.
Here the trophoblastic cells outside, here the cavity is the blastocell. Okay, and this is the embryonic pole. So this is kind of understandable now. Now the further concept, okay, is the implantation. Implantation म्हणजे काय, रुजवणे. Okay, see, this process usually begins on the day 7 after the fertilization, and by end of day 10 the embryo is completely buried inside the endometrium. The endometrium हा भाग कुठला आहे, तर युटेरसच्या आतमध्ये 3 वॉल असतात. पेरिमेट्रियम आहे, मायोमेट्रियम आहे आणि एंडोमेट्रियम. हे गर्भाशयाचे स्तर आहेत, लक्षात घ्या. त्यातला जो सगळ्यात आतला स्तर आहे एंडोमेट्रियम, त्या एंडोमेट्रियमला हा पर्टिक्युलर जो एम्ब्रियो आहे, जो बाय द एंड ऑफ डे 10 जो एम्ब्रियो तयार झालेला आहे, ओके, इट गेट्स कम्प्लिटली बरीड. एम्ब्रियो युजली इम्प्लांट्स इन द फंडस ऑफ द युटेरस. युटेरसचा भाग आहे. द एम्ब्रियो अटॅचेस इटसेल्फ बाय इट्स एम्ब्रियॉनिक पोल. एम्ब्रियॉनिक पोल आता आपण बघितला, क्लोज टू द एंडोमेट्रियम. एंडोमेट्रियमच्या जवळ कोण येणार आहे, कशाने तो स्टिक होणार आहे, बाय मीन्स ऑफ एम्ब्रियॉनिक पोल ऑफ दॅट पर्टिक्युलर एम्ब्रियो. The trophoblast cells of the animal pole stick to the uterine wall. Rapid division of the trophoblast cells lying against the embryonic knob takes place. It results in the formation of two distinct layers, outer syncytiotrophoblast and the inner cytotrophoblast. आता ह्या ठिकाणी आपण बघूया. हा बघा, एंडोमेट्रियल स्ट्रोमा विथ द ब्लड वेसल्स अँड द ग्लँड. आता हा जो भाग तुम्हाला दिसतोय, हा पूर्ण भाग बघा, इथून इथपर्यंतचा जो भाग तुम्हाला दिसतोय तो कुठला आहे, एंडोमेट्रियमचा भाग आहे, युटेरसचा आतला स्तर. ओके, त्यामध्ये तुम्हाला ब्लड वेसल्स दिसतील, वेगवेगळ्या ग्लँड्स वगैरे या ठिकाणी ग्रंथी प्रेझेंट आहेत. आता ह्या ठिकाणी आपण बघा, हा जो भाग तुम्हाला दिसतोय, दिस इज कॉल्ड ॲज द फर्टिलाइज्ड एम्ब्रियो, किंवा आपण त्याला फर्टिलाइज म्हणण्यापेक्षा आता तो पूर्णपणे हा एम्ब्रियो आहे दॅट इज गॉट इन्सर्टेड डीप इन टू द दिस युटेरस, किंवा एंडोमेट्रियमच्या वॉलला हा काय केलेला आहे, चिकटलेला आहे. ओके, ह्या ठिकाणी आपण बघू शकतो, एकदा तयार झाल्यानंतर काय होतं, काय सांगितलेलं आहे, ट्रोफोब्लास्ट सेल्स ऑफ द ॲनिमल पोल. 2 पोल असतात, बरोबर आहे ना, ॲनिमल पोल आहे या ठिकाणी आणि व्हेजिटल पोल आहे. सो ह्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, एकदा तो अडेअर केल्यानंतर किंवा स्टिक केल्यानंतर 2 लेअर आपल्याला दिसतात. हा जो भाग आहे आपल्याला आतला भाग म्हणजे युटेरसच्या साईडचा भाग आहे, त्याला म्हटलेलं आहे सिनसायटिओट्रोफोब्लास्ट, आणि त्याच्यानंतर बाहेरचा जो भाग आहे, ओके, या ठिकाणी म्हणजे काइट ऑफ या ठिकाणी आउटर. आता ह्याला आउटर म्हटलेलं आहे आणि ह्याला इनर म्हटलेलं आहे. सो आउटर जो पार्ट आहे त्याला म्हटलेलं आहे सिनसायटिओट्रोफोब्लास्ट, आणि इनर जो भाग सांगितलेला आहे त्याला म्हटलेलं आहे सायटोट्रोफोब्लास्ट. सो 2 डिस्टिंक्ट लेअर वी कॅन सी नाव. Syncytiotrophoblast gives out processes which extensively invade the endometrium. अशा पद्धतीचे प्रोसेसेस म्हणजे अशा पद्धतीचे हॉर्मोन्स, काही एन्झाईम्स रिलीज होणार की ज्यामुळे टोटली तो काय होणार आहे, हा पर्टिक्युलर भाग आतमध्ये म्हणजे इन्व्हेड द एंडोमेट्रियम, आतमध्ये अढेर केला जाणार. द लायटिक एन्झाईम्स सिक्रेटेड बाय द ट्रोफोब्लास्ट रप्चर्स द एंडोमेट्रियल सेल, thereby making a burrow into which the embryo begins to get implanted. जे ट्रोफोब्लास्ट म्हणजे काय, अर्थातच ब्लास्टुलेशन नंतर जे काही ब्लास्टुलेशनमध्ये जे काही सेल्स तयार होतात, जे कंटिन्युअसली रिपीटेडली डिवाईड होणार आहे, ते ट्रोफोब्लास्टिक सेल्स आहेत. ओके, ते काय करतात, रप्चर्स द एंडोमेट्रियल सेल, देअर बाय मेकिंग अ बरो into which the embryo begins to get implanted. हे भाग काय केले जातात, हा जास्तीत जास्त त्यामध्ये इम्प्लांट व्हावा त्यासाठी ही ॲक्टिव्हिटी होत असते. ओके, किंवा ते ट्रोफोब्लास्ट आहे ते लायटिक म्हणजे काय, लायसिस करणारे थोडक्यात, जेणेकरून हे जे एंडोमेट्रियल वॉल आहेत ते रप्चर व्हावेत किंवा लाईस व्हावेत, आणि त्या ठिकाणी हा जो भाग आहे एम्ब्रियोचा हा जो भाग आहे तो अधिकाधिक घट्ट त्या ठिकाणी इम्प्लांट व्हावा. Here the blastocell cavity, and here this is the lumen of the uterus. So this is the implantation point. Now gastrulation, formation of gastrula from the blastocyst. आता ब्लास्टुला तयार झालेला होता, इट गेट्स इम्प्लांटेड इन द युटेरस दॅट वी हॅव सीन. आता ह्या ब्लास्टुलाचं रूपांतर पुढे जाऊन गॅस्ट्रुलामध्ये होणार आहे, अँड दिस प्रोसिजर इज कॉल्ड ॲज द गॅस्ट्रुलेशन. रेट ऑफ क्लिवेज ऑर द डिव्हिजन स्लोज डाऊन. या ठिकाणी गॅस्ट्रुलेशन बिगिन्स इन द एम्ब्रियोब्लास्ट सेल, ओके, ऑन अबाउट 8th day ऑफ द फर्टिलायझेशन. 2 इम्पॉर्टंट इव्हेंट्स टेक्स प्लेस ॲक्टिवली. पहिला आहे तो डिफरन्सिएशन ऑफ ब्लास्टोमियर्स. या ठिकाणी डिफरन्सिएशन आहे बघा, ब्लास्टोमियर म्हणजे काय, आतले जे सेल्स आहेत ते,
This process results in the formation of 3 germinal layer, that is ectoderm, mesoderm and the endoderm from the cells of the embryoblast. ओके, या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, हा जो ब्लास्टुला आहे त्याच्या आतमध्ये असलेले ब्लास्टोमियर्स आहेत त्याचं रिपीटेडली डिव्हिजन होऊन ह्या ठिकाणी गॅस्ट्रुला तयार होणार आहे. ओके, आणि ह्या गॅस्ट्रुलामध्ये आपण 3 प्रकारचे लेयर दिसतात. बाहेरचा आहे तो एक्टोडर्म, त्याच्यानंतर मधला आहे तो आपल्याला ह्या ठिकाणी दिसत नाही आहे, मधला आहे तो मेसोडर्म आणि आतला भाग आहे तो एंडोडर्म. ह्या ठिकाणी स्लाइट येलोइश भाग तुम्हाला जो दिसतोय मधला तो आहे मेसोडर्म आणि आतला आहे तो एंडोडर्म. ओके, त्याच्यानंतर मिडल जो भाग आहे त्याला म्हटलं जातं आर्केंटेरॉन. ओके, दिस इज द ब्लास्टोपोर अँड ब्लास्टोसिल. सेकंड, morphogenetic movements. These are different types of movements to reach their definite place in the embryo. एकदा हे लेयर तयार झाले की त्यांची डेफिनेट पोझिशन त्या पर्टिक्युलर एम्ब्रिओमध्ये होण्यासाठी, म्हणजे अर्थातच एक्टोडर्मपासून आपली शरीराची स्किन तयार होते, मेसोडर्म म्हणजे मध्ये आपले भाग तयार होतात, मिडल जे भाग आहेत ते पुढे जाऊन येणार आहेत, फेट ऑफ द जर्मिनल लेअर त्यामध्ये आपण बघूया, आणि एंडोडर्म म्हणजे आपले जे इंटरनल ऑर्गन्स आहेत ते तयार होत असतात. ओके, सो टू गेट देअर डेफिनेट पोझिशन these particular morphogenetic movements happened or can be occur. So this is about the gastrulation. See, cell on the free end of the inner cell mass called as the hypoblast, that is the primitive endoderm, becomes flattened, starts dividing and grows downwards towards the blastocele. Now here you can see VS लेट ब्लास्टुला. तर गॅस्ट्रुला तयार झाल्यानंतरचा जो भाग आहे तो दॅट इज द फर्दर गॅस्ट्रुला किंवा गॅस्ट्रुलेशन प्रोसेस किंवा त्याचा भाग आपण म्हणूया. या ठिकाणी आपला एक्टोडर्म, मेसोडर्म, एक्टोडर्म आहे, मेसोडर्म आहे आणि एंडोडर्म हे 3 भाग दिसतात. ओके, रिप्रेझेंटेटिव्ह डायग्राम आहे तुम्हाला समजण्यासाठी. दिस लेअर कॉल्ड ॲज द एंडोडर्म, म्हणजे सगळ्यात आतला भाग, इज द फर्स्ट टू डिफरन्शिएट. एंडोडर्म हा सगळ्यात अगोदर डिफरन्शिएट व्हायला सुरुवात होते. इट ग्रोज विदिन द ब्लास्टोसिल. ब्लास्टोसिल म्हणजे जी कॅव्हिटी आहे ती. ओके, अँड फॉर्म्स अ सॅक कॉल्ड ॲज द योक सॅक. सी हिअर, यू कॅन सी हिअर द योक सॅक. The remaining cell of the inner cell mass in contact with the cells of robber are called as the epiblast, that is the primary ectoderm. थोडक्यात याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, एंडोडर्म, मेसोडर्म आणि एक्टोडर्म हे कसे तयार झालेले आहेत किंवा त्यांची फर्दर मुवमेंट काय आहे ही सांगितलेली आहे. ओके, हां, जे सेल्स ऑफ रॉबर्सशी कॉन्टॅक्टेड असतात त्यांना म्हटलेलं आहे इपिब्लास्ट किंवा प्रायमरी एक्टोडर्म. आफ्टर द फॉर्मेशन ऑफ एंडोडर्म, द सेकंड लेअर टू बी डिफरन्शिएटेड इज द एक्टोडर्म. एकदा एंडोडर्म तयार झाल्यानंतर सेकंडली एक्टोडर्म तयार होतो. बोथ द लेयर्स फॉर्म अ फ्लॅट बाय लॅमिनार एम्ब्रियोनल डिस्क. Cells of epiblast divide and redivide and move in such a way that they enclose a cavity called as the ameiotic cavity. Now here see, ameiotic, here it is the amniotic cavity. See here, amniotic cavity ह्या ठिकाणी आपल्याला एक कॅव्हिटी दिसते आणि ह्या ठिकाणी दुसरी कॅव्हिटी दिसते. ही जी कॅव्हिटी आहे ती आहे amniotic cavity. ही जी कॅव्हिटी आहे त्याला म्हटलेलं आहे योक सॅक. दिस इज द सिलोम. The floor of this cavity has the embryonal disc. आता सगळेच भाग तुम्हाला ह्यामध्ये दिसणार नाही आहेत. डिस्क्रिप्टिव्ह ह्याच्यामध्ये ह्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक्टोडर्म आणि एंडोडर्म हे कुठे तयार होतात किंवा त्याची फर्दर मुवमेंट कुठे असते हे तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे विथ द हेल्प ऑफ दिस रिप्रेझेंटेटिव्ह डायग्रॅम. सी हिअर, नाव रिप्रेझेंटेटिव्ह डायग्रॅम आहे, परत एकदा या ठिकाणी पुटअप केलेली आहे. द पिरॅमिडल सेल्स ऑफ द डिस्क टुवर्ड्स द एम्निओटिक कॅव्हिटी फॉर्म द एम्ब्रियोनल एक्टोडर्म. नाव सी हिअर, इनर सेल मास एम्ब्रियोब्लास्ट. ह्या ठिकाणी तुम्हाला तयार झालेला ओवम किंवा फर्टिलाइज ओवम दिसतोय, ब्लास्टोसील. बाहेरचं आवरण आहे ते ट्रोफोब्लास्ट आहे, एम्ब्रियोब्लास्ट आहे, दॅट इज द इनर सेल मास्ट. ओके, इनर सेल मासच्या आतल्या साईडला असलेला एम्ब्रियोब्लास्ट. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी इपिब्लास्ट, हायपोब्लास्ट आणि ब्लास्टोसिल हे भाग दिसतात. हायपोब्लास्ट आहे तो बाहेरचा भाग, इपिब्लास्ट आहे तो ह्यातला काइंड ऑफ मिडल पोर्शन तुम्हाला दिसतो. आणि फर्दर जे डेव्हलपमेंट आहे ह्या ठिकाणी तुम्हाला एक्टोडर्म, एंडोडर्म तयार झालेले तुम्हाला दिसतात. सी हिअर, एंडोडर्मल सेल्स ऑफ द योक सॅक. त्याच्यानंतर तुम्हाला इपिब्लास्ट दिसतोय, हायपोब्लास्ट दिसतोय, एम्निओटिक कॅव्हिटी ह्या ठिकाणी तयार झालेली दिसते दोन्हीकडे.
ही साईज तुम्हाला लहान दिसते, ही कम्पॅरेटिव्हली साईज मोठी दिसते. एम्निओटिक सेल्स. ओके. The roof of amniotic cavity is lined by the amniogenic cell. Later, these cells divide and redivide to form the amnion. या ठिकाणी तुम्हाला amniotic cavity दिसते. Later, the cells of this amniotic cavity they get divide to form the amnion. As a result of all these changes, the bilaminar embryonic disc is positioned in between the amniotic cavity and the yolk sac. या ठिकाणी तुम्हाला yolk sac दिसतोय. हा पूर्ण yolk sac आहे आणि त्यानंतर एम्निओटिक कॅव्हिटी, या ठिकाणी एम्निओटिक कॅव्हिटी. ओके. आणि त्याच्यामध्ये असलेल्या भागाला काय म्हटलेलं आहे, द बायलॅमिनार एम्ब्रियोनिक डिस्क म्हटलेलं आहे. ओके. सी हियर बायलॅमिनार जर्म डिस्क ऑफ द ऑर द एम्ब्रियोनिक डिस्क. सी हियर हा पोर्शन आहे, म्हणजे ती एम्ब्रियोनिक कॅव्हिटी आणि योक सेलच्या मधला जो भाग पॅच तुम्हाला पूर्ण दिसतोय, इन्क्लुडिंग द हायपोब्लास्ट अँड द इपीब्लास्ट, ह्याला एकत्रितपणे काय म्हटलेलं आहे, इट इज द एम्ब्रियोनिक डिस्क किंवा बायलॅमिनार जर्म डिस्क म्हटलेलं आहे. ओके. सी हियर रिव्हिजन आहे एक प्रकारचं. ह्या ठिकाणी आपल्याला डे 4 ऑफ फर्टिलायझेशनमध्ये आपल्या ह्या ठिकाणी आपला मोर्युला तयार झालेला दिसतो. सॉलिड बॉल ऑफ सेल्स फॉर्म्ड ॲज द झायगोट अंडरगोज द क्लिवेज. सी हियर. ओके. डे 4 मोर्युला. मोर्युलाचं कन्वर्जन कशामध्ये होणार आहे, दोन प्रकार ह्यामध्ये, अर्ली ब्लास्टोसिस्ट आणि लेट ब्लास्टोसिस्ट. अर्ली ब्लास्टोसिस्ट ॲट द डे 4 ऑफ द डे 6 ऑफ फर्टिलायझेशन, यामध्ये तुम्हाला ही जे सेल्स आहेत ते रिअरेंज झालेले दिसत आहेत, कम्पॅरेटिव्हली लहान झालेले आहेत, एका साईडला रिअरेंज झालेले आहेत. दिस इज द ट्रोफोब्लास्ट आउटर लेअर. ओके. ब्लास्टोसिल कॅव्हिटी. डे 6 नंतर डे 10 ॲट द डे 10 ऑफ फर्टिलायझेशन, यानंतर तुम्हाला लेट ब्लास्टोसिस दिसतो. ह्याला आपण प्री एम्ब्रियो असं म्हणतो. प्री एम्ब्रियो विदिन द एम्ब्रियोनल डिस्क, 2 layers of cells that becomes the embryo proper. 2 लेअर आपल्याला दिसतात ह्या ठिकाणी. एम्निओटिक कॅव्हिटी दिसते बघा ह्या ठिकाणी, आणि त्याच्यानंतर आपला एम्ब्रियोनिक ही डिस्क दिसते. ही कॅव्हिटी आणि ही डिस्क दिसते. ही बघा, ही पूर्ण डिस्क हायपोब्लास्ट आणि इपीब्लास्टने तयार झालेली. ओके. हा लेअर आणि हा लेअर ह्याला एकत्रितपणे एम्ब्रियोनिक डिस्क म्हटलेलं आहे, प्री एम्ब्रियो म्हटलं जातं. अँड ॲट द डे 16 ऑफ फर्टिलायझेशन, हिअर देर इज अ फॉर्मेशन ऑफ गॅस्ट्रुला एम्ब्रियो विथ 3 प्रायमरी जर्म लेयर्स, ज्याच्यामध्ये दिसतात एक्टोडर्म, मेसोडर्म आणि एंडोडर्म. सी हियर योक सॅक. ओके. त्याच्यानंतर हा एक्टोडर्म आहे, त्याच्यानंतर हा आहे तो मेसोडर्म मधला. सी हियर ब्लड सेल्स यू कॅन सी हियर. आपल्या ब्लड सेल्स आहेत, रक्तवाहिन्या, त्याच्यानंतर रक्ताचे जे घटक आहेत ते मेसोडर्मने तयार होतात, लक्षात घ्या. दिस इज द एक्टोडर्म, दिस इज द मेसोडर्म, आणि आतला जो भाग तुम्हाला दिसतोय दिस इज द एंडोडर्म. इंटरनल ऑर्गन्स तयार होतात. ओके. सो दिस इज ॲक्च्युअल एम्ब्रियोनिक स्टेज. ओके. आणि ह्याला म्हटलं जातं गॅस्ट्रोला. सो दिस इज अ काइंड ऑफ रिव्हिजन. ह्या पिक्चरमध्ये तुम्हाला लगेच लक्षात येईल की कशा पद्धतीने राईट फ्रॉम द झायगोट अप टू द एम्ब्रियो याचा हा प्रवास होत असतो. Actual gastrulation occurs about 15 days. See here we have seen 15 to 16 16व्या दिवशी काय होतो, गॅस्ट्रुला तयार होतो. After the fertilization, in which the bilaminar embryonal disc is transformed into the trilaminar embryonal disc. जो बायलॅमिनार डिस्क असतो, या ठिकाणी 2 लेअर आपल्याला जे सुरुवातीला दिसत असतात, एम्निओटिक कॅव्हिटीचा आणि एम्ब्रियोनिक डिस्क आपल्याला दिसतो, तो आपल्याला ॲक्च्युअल तिघामध्ये कन्वर्ट झालेला दिसतो, ट्रायलॅमिनार एम्ब्रियोनल डिस्क. ओके. This transformation occurs by division, rearrangement and the migration of the cells of epiblast. इपीब्लास्टच्या रिव्हिजनमुळे, रिअरेंजमेंटमुळे आणि मायग्रेशनमुळे 3 लेअर तयार झालेले दिसतात. इट बिगिन्स विथ द फॉर्मेशन ऑफ प्रिमिटिव्ह स्ट्रिक अँड अ शॅलो ग्रूव्ह ऑन द सरफेस कॉल्ड ॲज द प्रिमिटिव्ह ग्रूव्ह. दिस इज ऑल्सो रिप्रेझेंटेटिव्ह डायग्रॅम. बघा या ठिकाणी प्रिमिटिव्ह स्ट्रिक तयार झालेली दिसते. स्ट्रिक म्हणजे काय, स्लाइटली ग्रूव्ह, म्हणजे एखादा छेद आपण ज्याला म्हणतो किंवा थोडंसं नॉच आपण ज्याला म्हणतो, तो भाग आहे. या ठिकाणी नॉच तयार होतो आणि नॉच तयार होताना ह्या ठिकाणी आपल्याला त्याचा पहिला भाग आहे तो एक्टोडर्म दिसतोय. दुसरा भाग ह्या ठिकाणी आपला बघा, ह्या ठिकाणी ब्लड वेसल्स दिसत आहेत. हा इथे पुन्हा नॉच तयार होतो किंवा ग्रूव्ह, प्रिमिटिव्ह स्ट्रिक. ओके. ह्या ठिकाणी आपला मधला भाग, त्यानंतर आपला हा एंडोडर्मचा भाग दिसतोय. ओके. सो हे 3 लेअर तयार करण्यासाठी हे जे इपीब्लास्टचे सेल्स आहेत ते रिपीटेडली डिवाइड होतात आणि रिअरेंज होत असतात. देअर काइंड ऑफ देअर शिफ्टिंग होत असतं. ओके. सो हिअर इट इज अंडरस्टँडेबल. सी हिअर योक सॅक आहे, ह्या ठिकाणी दिसतोय. वॉल ऑफ द योक सॅक आहे. एंडोडर्म आपल्याला दिसतोय. इन्व्हेडिंग मेसोडर्मल सेल.
या ठिकाणी मेसोडर्मल सेल हे हळूहळू वाढत जातात बघा, त्याची संख्या या ठिकाणी वाढत गेली दिसते आणि आपल्याला डिस्टिंक्ट या ठिकाणी एक्टोडर्म, मेसोडर्म आणि एंडोडर्म हे 3 लेअर आपल्याला दिसतात. नाउ दिस स्ट्रिक प्रोग्रेसेस फ्रॉम पोस्टेरियर टू एंटेरियर एंड ऑफ द एम्ब्रियो. तो जो स्ट्रिक तयार झालेला आहे, सी हियर, हा जो स्ट्रिक तयार झालेला आहे तो काय होतो, हळूहळू इट प्रोग्रेसेस फ्रॉम, हळूहळू वाढत जाणार आहे फ्रॉम पोस्टेरियर टू एंटेरियर एंड ऑफ द एम्ब्रियो. From site of primitive streak, a third layer of cell called as the mesoderm extends between the ectoderm आणि endoderm. हे आत्ता आपण बघितलं. इट गेट एक्सटेंडेड आणि त्यामुळे मधला एक लेअर तयार होतो, त्याला मेसोडर्म असं म्हटलेलं आहे, इन बिटवीन एक्टो अँड द एंडोडर्म. Anterior end of primitive groove communicate with the yolk sac by an aperture called as the blastopore, or that is future it is called as the future anus. ओके, नाव हियर सी, या ठिकाणी आपल्याला एक्टोडर्म दिसतोय बघा, हा भाग आहे तो बाहेरचा एक्टोडर्म आहे. मिडल पोर्शन आपल्याला दिसतोय आहे तो इट इज द मेसोडर्म आहे हा भाग, आणि त्याच्यानंतर आपल्याला दिसतोय तो एम्ब्रियॉनिक एंडोडर्म दिसतोय. ओके, काय म्हटलेलं आहे बघा या ठिकाणी, हियर यू कॅन सी द प्रिमेटिव्ह ग्रू इन द प्रिमेटिव्ह स्ट्रिक. या ठिकाणी बघा थोडासा ग्रू भाग तयार झालेला आहे, आणि जेणेकरून ह्याचे 3 डिफरन्शिएटिंग आपल्याला काय दिसतात, लेअर दिसतात. ओके, एंटेरियर एंड ऑफ द प्रिमेटिव्ह ग्रू कम्युनिकेट्स विथ द योक सॅक. ओके, अँड इट फॉर्म्स अँड ॲपर्चर कॉल्ड ॲज द ब्लास्टोपोर, आणि त्यालाच आपण म्हणणार आहोत फ्युचर ॲनस. The embryonal disc now has differentiated into 3 layers, ectoderm, mesoderm and endoderm. The future process of gastrulation is called as the organogenesis. एकदा हे 3 लेअर तयार झाले की हे 3 लेअर काय होणार आहेत नंतर, it is called as it is further movable or it is further converted into the जे ऑर्गन्स तयार होणार आहेत त्या 3 लेअरपासून, त्यालाच आपण म्हणतो ऑर्गॅनोजेनेसिस. वेगवेगळे अवयव शरीराचे तयार होतात. म्हणजे एक्टोडर्मपासून आपली बाहेरची स्किन असेल, स्किनवरचे आपले जे काही भाग आहेत ज्या काही ग्लँड्स आहेत त्या तयार होतात. मेसोडर्मपासून ज्या काही रक्तवाहिन्या, रक्ताचे घटक ते तयार होतात, आणि इंटरनल जो किंवा त्याला आपण एंडोडर्म म्हटलेलं आहे त्याच्यापासून आपले इंटरनल ऑर्गन्स तयार होत असतात. ओके, सो हे जे आहे त्याला म्हटलं जातं ऑर्गॅनोजेनेसिस. ओके, primitive notch, see here, this is the future anus. Then see fate of the germinal layer. Now actual टेक्स्टबुकची जी इमेज आहे ती मी या ठिकाणी पुटअप केलेली आहे. जे 3 लेअर तयार होतात त्यापासून कोणकोणते भाग शरीराचे तयार होतात, फेट ऑफ जर्मिनल लेअर, एक्टोडर्म, मेसोडर्म आणि एंडोडर्म. सी हियर छोटीशी डायग्राम आहे ती आता आपण आधी बघूया. एक्टोडर्म आहे, इट फॉर्म्स द एक्झोस्केलेटन. सी, शरीराची जी काही आपला बाहेरचा भाग आहे तो तयार केला जातो. ओके, एक्टोडर्मपासून. मेसोडर्म इट डेव्हलप्स इन टू द ऑर्गन, अँड एंडोडर्म इट फॉर्म्स द इनर लायनिंग्स ऑफ द ऑर्गन. ओके, थोडक्यात आता आपण कुठले भाग एक्झॅक्टली तयार होतात ते बघूया. एक्टोडर्म गिव्स राईज टू एपिडर्मिस ऑफ स्किन, हेअर, नेल्स, स्वेट ग्लँड्स, सलायवरी ग्लँड्स, मॅमरी ग्लँड्स, लॅक्रिमल ग्लँड्स, सिबॅशियस ग्लँड्स, कॉर्निया, लेन्स, रेटिना, कंजक्टिवा, ओके, नेसल एपिथेलियम, इनॅमल ऑफ टीथ, इंटरनल अँड एक्सटर्नल एअर, फोरगट, हाइंडगट, adrenal medulla, anterior and posterior pituitary, pineal gland, entire nervous system. ओके, सो हा जो भाग आहे तो एक्टोडर्मपासून तयार होतो. ह्यातले किमान 4 ते 5 शरीराचे भाग तुम्हाला माहीत पाहिजेत की जे एक्टोडर्मपासून तयार होतात. एका मार्कासाठी व्हॉट इज द फेट ऑफ किंवा विच ऑर्गन्स आर फॉर्म्ड बाय एक्टोडर्म असा प्रश्न तुम्हाला एका मार्कासाठी विचारला जाऊ शकतो. त्यावेळेला तुम्हाला किमान 4 ते 5 तरी तुम्हाला ह्यातले भाग माहीत असायला हवे. एंटायर नर्वस सिस्टीम आणि त्याच्याशी रिलेटेड काही ग्लँड्सचा ह्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. काही आपल्या डोळे असतील, कान असतील त्याच्या भागाचा उल्लेख केलेला आहे. काही ग्रंथी आहेत या ठिकाणी. त्याच्यानंतर एक्सटर्नल भाग जे आहेत जसे आपले स्किन आहे, त्याच्यानंतर हेअर आहे, नेल्स आहेत, काही ग्लँड्स आहेत. सो ह्यातले 4 ते 5 भाग तुमच्या लक्षात असणं आवश्यक आहे जे एक्टोडर्मपासून तयार होतात. Mesoderm, that is the middle part. Mesoderm forms all types of muscles. आता M for mesoderm, M for muscles हे लक्षात ठेवलं तरी पुरेसं आहे. ओके, सो सगळ्या प्रकारचे जे स्नायू आहेत ते ह्या ठिकाणी तयार होतात एक्सेप्ट iris muscles and ciliary muscles of eye which originates from the ectoderm.
याचं एक्सेप्शन दिलेलं आहे. डोळ्याचे काही स्नायू आहेत ते एक्टोडर्मपासून तयार होतात. ओके, आणि रेस्ट ऑफ ऑल द मसल्स दे आर फॉर्म्ड फ्रॉम द मेसोडर्म. देन कनेक्टिव्ह टिश्यूज असतील, डर्मिस ऑफ स्किन असेल, ॲड्रिनल कॉर्टेक्स, हार्ट, ब्लड वेसल, सी हियर. ओके, लिम्फॅटिक वेसल्स, मिडल इयर, डेंटाइन ऑफ द टीथ, urinary and the reproductive ducts, gonads, kidneys, sclera and the choroid of eye. सो हे जे भाग आहेत ते मेसोडर्मपासून तयार होतात. अँड एंडोडर्म डेव्हलप्स इन टू द एपिथेलियम ऑफ मिडगट, ग्लँड्स ऑफ स्टमक, इंटेस्टाइन, टंग, टॉन्सिल्स, लंग्स, ट्रकिया, ब्रोंकाय, लॅरिंग्स, युरिनरी ब्लॅडर, वजायना, लिव्हर, पॅनक्रियाज, थायरॉइड ग्लँड, पॅराथायरॉइड ग्लँड, थायमस ग्लँड, युस्टेशियन ट्यूब, एपिथेलियम ऑफ युरेथ्रा, लाइनिंग ऑफ द मिडल इयर. ओके, सो हे जे भाग आहेत यातले किमान 4 तरी तयार करा एक्झामसाठी. दे आर फॉर्मिंग फ्रॉम द एंडोडर्मिक जर्मिनल लेअर. ओके, सो हे जर्मिनल लेयर्स 3 जर्मिनल लेयर्स आहेत जे कसे तयार होतात सांगा. ॲट द टाईम ऑफ द लेट एम्ब्रिओ किंवा ज्याला आपण गॅस्ट्रुला म्हणतो, त्या गॅस्ट्रुलामध्ये लेट गॅस्ट्रुला किंवा जो गॅस्ट्रुला तयार झालेला असतो फुल्ली फॉर्म गॅस्ट्रुला, त्यामध्ये हे 3 लेअर आपल्याला दिसतात. बाहेरचा भाग, मधला भाग आणि आतला, त्याला एक्टोडर्म, मेसोडर्म आणि एंडोडर्म म्हणतात आणि त्यांच्यापासून आपल्या शरीराचे ठराविक भाग हे तयार होत असतात. सो हे तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. हा बोर्डाच्या एक्झामसाठी आलेला प्रश्न आहे. ओके, सो हियर यू कॅन सी द एक्टोडर्म, मेसोडर्म आणि एंडोडर्म. Okay, so in this video what we have seen, we have studied the 2 concepts. Let's see, we have studied the concepts of embryonic development कशी होते राईट फ्रॉम द क्लिवेज, म्हणजे झायगोटपासून हा गॅस्ट्रुलापर्यंतचा जो प्रवास आहे किंवा सिक्वेन्शियल जे काही इव्हेंट्स आहेत त्याच्यामध्ये हे एंटायरली आपण स्टडी केलेले आहेत. ओके, राईट फ्रॉम द झायगोट, दॅट इज अ सिंगल बॉल लाईक स्ट्रक्चर, आणि त्याचं रिपीटेडली डिव्हिजन होऊन फायनली गॅस्ट्रुला तयार कसा होतो, आणि गॅस्ट्रुलामध्ये 3 लेअर जे दिसतात त्यातली 3 लेअरपासून शरीराचे कोणते अवयव तयार होतात हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. ओके, लेंदी क्वेश्चनसाठी किंवा तुम्हाला 2 मार्कासाठी ब्लास्टुलाची डायग्रॅम विचारली जाऊ शकते, तुम्हाला गॅस्ट्रुलाची डायग्रॅम विचारली जाऊ शकते. ओके, सो वॉट एव्हर टेक्स्टबुक डायग्रॅम्स हॅज बीन गिवन, ओके, हे डिस्क्रिप्शन तयार करायचं, प्लस तुम्हाला पुस्तकामध्ये ज्या काही डायग्रॅम दिलेल्या आहेत, BS ऑफ ब्लास्टुला असेल, गॅस्ट्रुला असेल, या तुम्हाला 2-2 मार्कासाठी एक्झामला विचारल्या जाऊ शकतात. ओके, सो त्या डायग्रॅमची प्रॅक्टिस करणं ही आवश्यक आहे. ओके, सो क्लिवेज म्हणजे काय, एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट, त्याच्यानंतर 3 क्लिवेजचे 3 भाग आहेत, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड क्लिवेज. प्रत्येक टप्प्यामध्ये तुम्हाला किती प्रकारचे सेल्स त्यामध्ये ॲड होत जातात हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. ओके, सो एंटायर हा जो भाग आहे तो आपण बघितला, राईट फ्रॉम द ब्लास्टुलेशन तो बघितला, आणि इम्प्लांटेशनचा एक भाग आपण बघितलेला आहे. ओके, आफ्टर द फॉर्मेशन ऑफ ब्लास्टुला, हाऊ इट गेट्स इम्प्लांटेड, वेअर इट गेट्स इम्प्लांटेड, आणि आफ्टर द इम्प्लांटेशन त्याची फर्दर जी ग्रोथ आहे ती कोणत्या स्वरूपामध्ये होते, कशा पद्धतीने होते, ते आपण त्या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. ओके, अप टू द गॅस्ट्रुलेशन, आणि त्याच्यानंतर गॅस्ट्रुलाचे जे भाग आहेत किंवा गॅस्ट्रुलाचे जे जर्मिनल लेयर्स आहेत, एक्टोडर्म, मेसोडर्म आणि एंडोडर्म, त्यापासून शरीराचे कोणते भाग तयार होतात हा आपण अभ्यास या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. ओके, वी विल स्टॉप हिअर नाव.